नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहूया की वर्षाचा शेवटचा दिवस मार्केटने कसा घालवला. मोस्टली मार्केटने दिवसभर ट्रॅप केलं आणि अपेक्षेप्रमाणे दुपारनंतर अडीच नंतर जे सेलिंग येतं ते त्याच्यामध्ये जोरदार आलं आणि तुम्ही बघितलं बँक निफ्टीमध्ये सडन 4-5 मिनिटांमध्येच खूप मोठी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळाली. आता याचा अर्थ काय होतो, काय करायचं आपण लगेच चेक करूया. मोस्टली आजची जी मुवमेंट होती ती आपल्यासाठी चांगली नव्हती. निफ्टीचं जर इथे ग्राफ पाहायला गेला आपण, निफ्टी ते डेली कॅन्डल्सवर तुम्ही जर पाहायला गेला तर 18,100 क्लोजिंग दिलेलं आहे. 18,200 जी आपली लेवल होती 2 दिवसापासून, कालही तिने त्याच्या खालीच क्लोजिंग दिलं होतं. आज गॅप अप झाला, तिथून खाली आला, डार्क क्लाउड कव्हर प्रमाणे ते तयार केलेलं आहे. याचा अर्थ हा दाखवतो की येणाऱ्या आठवड्यामध्ये गडबड होऊ शकते, लक्षात ठेवा. ओके, कारण एंड ऑफ द वीक यांनी याच्यामध्ये कंडिशन दाखवली आहे. कारण ॲज पर डेली कॅन्डल पुन्हा तो दाखवतोय की 18,000 दिशेने यायचा प्रयत्न करू शकतो. लक्षात ठेवा की आता सगळं बजेटचं प्लॅन चालू होतील. 1-4-5 जानेवारी नंतर सगळं बजेट माहोल तयार होतं हळूहळू जानेवारीमध्ये. त्यामुळे त्या हिशोबाने आपण थोडं आज थिंकिंग करायचा प्रयत्न करूया. कारण आज आपण थोडं वीकली अनालिसिस पण करतोय. याच्यामध्ये डेली कॅन्डलमध्ये तर आपल्याला वाटतोच आहे की तो पुन्हा 18,000 दिशेने यायचा प्रयत्न करतोय किंवा करू शकतो, की जेवढा आज सेलिंग झालंय त्याप्रमाणे. दुसरी महत्वाची गोष्ट, जर आपण याच्यामध्ये वीकली कॅन्डल्स पाहायला गेल्या तर याच्यामध्ये काय दिसतंय पहा. वीकली मध्ये पण सेम कंडिशन आहे आज. ओके, वर जायचा प्रयत्न केला आहे त्यांना नॉर्मली, परंतु ज्यादा काय मला वाटत नाही याच्यामध्ये सक्सेस आहे त्यांना. ओके, नॉर्मली अर्धी कॅन्डल त्यांनी क्रॉस केली, सपोर्ट खूप स्ट्रॉंग पकडलाय ह्या वीकमध्ये. जी रॅली दिली होती त्याच्यामध्ये, ओके, महत्वाची गोष्ट पुढच्या वीकला पण इथे खूप महत्वाचा लेवल राहणार आहे. नॉर्मली माझ्या मते इथे 17,700 आसपास रेंज आहे. ओके, याच्या खाली जर येतोय तर जोरदार रॅली येईल, कारण स्ट्रॉंग सपोर्टला मार्केट उभं आहे. तुम्ही इकडे पण बघू शकता. ओके, एक छान सपोर्ट लेवल याच्यामध्ये आहे. ही जर तुटतीये तर पुढच्या वीकमध्ये मग आपल्याला जानेवारी महिना पूर्ण सेलिंगमध्ये पाहायला मिळेल. ही पहिली गोष्ट. थोडं 15 मिनिटांमध्ये जाऊ आणि आणखीन काय दिसतंय बघूया. ॲज पर कंडिशन वर टिकलेलं नाही मार्केट एंड ऑफ द मंथ. तुम्ही जर इथे पाहायला गेला आणि एंड ऑफ द वीक पण तसंच झालेलं आहे. ओके, याच्यानंतर ना मंथली कॅन्डल्स पण आपण इथे बघायचा प्रयत्न करूया. कारण याच्यामध्ये जवळपास तुम्ही बघायला गेला तर आता सगळा महिना क्लोज झालेला आहे. ओके, पूर्णपणे जो आता महिन्याचं कंडिशन्स आता जर दिसतोय, तुम्ही जर इथे ऑब्झर्व केलं असेल तर 18,105 आणि इथे पूर्णपणे सेलिंग खूप जोरदार झालेलं आहे वरच्या लेवलला. ओके, इथे थोडं झूम करू आपण. झूम केलं की तुम्हाला समजायला सोपं जाईल. आज थोडं व्हिडिओ इन डेप्थमध्ये तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करणार आहे. ओके, हे ड्रॉइंग काढून टाका. इथे बघा, तुम्ही जर दिसला तर ह्या महिन्यामध्ये जोरदार सेलिंग असंही झालेलं आहे. असं दिसतंय की येणाऱ्या महिन्यामध्ये जोरदार तो सेलिंग करू शकतो. नॉर्मली तुम्हाला सांगू का, मला तर वाटतंय जानेवारी थोडा बेअरिश राहिला पाहिजे. जर बजेट नंतर रॅली पाहिजे तर जानेवारीमध्ये जोरदार मार्केट पाडू शकतात किंवा पडू शकतं असं म्हणायला वावगं ठरणार नाही. थोडं 15 मिनिटांमध्ये जाऊ, म्हणजे सोमवारी ज्यांना ट्रेड करायचं आहे त्यांच्यासाठी काय हे आपल्याला इथे पाहता येईल. 15 मिनिटाची जर कंडिशन्स आपण पाहायला गेलो इथे तर बघूया इथे 15 मिनिटांमध्ये काय दिसतंय आपल्याला. ओके, तर 15 मिनिटाच्या आपण कंडिशन्स बघूया. इथे 15 मिनिटांमध्ये मला तर असं दिसतंय की बघा, इथे पूर्णपणे सेलिंग झालेलं आहे. इथे थोडं अजून ग्राफला हे करू आपण. आणि ऑलरेडी मी तुम्हाला एक ट्रेंडलाईन पण ड्रॉ करून दाखवली होती, ती ट्रेंडलाईन बिचाराने काही ड्रॉ म्हणजे ब्रेक नाही केलेली. तुम्ही ते ऑब्झर्व करू शकता, थोडं इकडे प्लस मायनस चालेल. ओके, तर नॉर्मली तुम्ही अगदी ते वरून जरी बघितलं तर बरोबर तिथूनच फिरला येतो. ओके, ॲज पर कंडिशन. आणि याचा पण जो सपोर्ट होता तो याच्यामध्ये तुटताना दिसतोय मला. ओके, जी नॉर्मल लेवल्स होती क्विक सपोर्टमध्ये, पण म्हणजे काय तर तो नॉर्मली ह्या लेवल्सपर्यंत उद्या दाखवायची शक्यता आहे. म्हणजे 18,000 ही मला तर वाटते सोमवारी दिसेल. उद्या म्हणजेच सोमवारी, लक्षात ठेवा, सोमवारी आपल्याला 18,000 दाखवू शकतो. आणि हार्डली इथून वर जातोय तर 18,200. ओके, म्हणजे सोमवारचं ओपनिंग मोस्टली तो 30-40 पॉईंटमध्येच दाखवणार आहे. रेंज बाउंड किंवा थोडं डाऊन पण दाखवू शकतो, हे लक्षात ठेवा. न्यूज काही येऊ द्या, मी न्यूजला निगडीत धरत नाही. ॲज पर कॅन्डल जायचा आपला प्रयत्न, ॲज पर प्राईस. ओके, हे झालं निफ्टीचं. आता थोडं बँक निफ्टीमध्ये आपण जाऊया. बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय हे इथे पाहण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ओके, तर बँक निफ्टी पण आपण डेलीमध्ये आधी चेक करू. डेलीमध्ये जर इथे पाहायला गेलो आपण तर सेम कंडिशन आहे बँक निफ्टीमध्ये. मित्रांनो, इथे जर तुम्ही ऑब्झर्व केलं 42,986 क्लोजिंग याचं, आणि ऍक्च्युली हा ह्या कॅन्डलला खायचा प्रयत्न करतोय आता. ओके, इथे जर तुम्ही ऑब्झर्व केलं सगळं तर तो पुन्हा दाखवतोय खालच्या दिशेने येणार. तर नॉर्मली पहिला जो सपोर्ट होता खालच्या लेवलला तो घेण्याचा प्रयत्न
करेल. हार्डली जर इथे बघितलं तर 42800 42700 ची लेवल असेल तिथे त्याच्यासाठी स्ट्रॉंग सपोर्ट झोन असेल सुरुवातीला. इनकेस जर तो पुढच्या वीक मध्ये ब्रेक करतोय आजच्या कंडिशन वरून वाटतोय ब्रेक करायची शक्यता आहे. बघूया काय होतं आपण चर्चा करतोय रोज भेटतोय आपण याच्यासाठी. आता याच्यामध्ये आपण जर इनकेस मंथली आणि वीकली हे दोन्ही पण अनालिसिस करूया. एक वीकचं अनालिसिस करू. वीक मध्ये काय दिसतंय आपल्याला तर वीक थोडा बुलिश होता ह्या वीक मध्ये त्यामुळे जास्त काय नाही परंतु वरच्या लेवलला तेवढं क्रॉसिंग त्याला जमलेलं नाही. एका महिन्याचा जर विचार करायला गेलं तर पूर्णपणे डोजी तयार होतोय म्हणजे डिसेंबरमध्ये डोजी बनवलाय ऑलरेडी रॅली दिली होती. तुम्ही जर एक ऑब्झर्व केलं याच्यामध्ये तर एक छान प्रकारे रॅली याच्यामध्ये आपल्याला मिळालेली होती. पूर्ण महिन्याचा जर बघितलं डोजी याचा अर्थ मार्केट वरच्या लेवलला टिकू शकत नाही हा दाखवतोय. मला असं वाटतं ह्या महिन्यामध्ये आपल्याला खालच्या लेवल्स पाहायला मिळू शकतात. ही ज्या कॅन्डलचा जर लो बघितला आपण तर 40800 दाखवू शकता. लक्षात ठेवा जर सोमवारी 42900च्या खाली ओपनिंग देतोय तर 40800 आपल्याला भेटायलाच पाहिजे. ओके हे आपलं अनालिसिस सांगतं. रॉंग ही होऊ शकतं कारण कदाचित माणूस आहे मी तुमच्याकडे चुकू शकतो एखाद्या लेवलला. तरी पण आपण याच्या थोडं पुढे जाऊ आणि आणखीन याच्यामध्ये 15 मिनिटांमध्ये मी बघूया काय दाखवतोय आपल्याला. 15 मिनिटाचं अनालिसिस करू ज्यांना इंट्राडे करायचंय सोमवारी त्यांच्यासाठी ह्या लेवल्स असतील. ओके आता याच्यामध्ये काय दिसतंय बघा की सोमवारच्या कंडिशन्स आपण काय तयार होत आहेत बघूया. ओके नॉर्मली सकाळपासून एक रॅली होती जोरदार जे सेलिंग आलं याच्यामध्ये तर एक छान मला असं दिसतं याच्यामध्ये की नॉर्मली एक सपोर्ट झोन याच्यामध्ये पकडलेला दिसतो याच्यामध्ये. ओके थोड्या लाईन्स प्लस मायनस होतील काळजी करू नका अंदाज लावू शकता तुम्ही याच्यामध्ये. ओके मला असं वाटतंय की थोडं इथं एक सपोर्ट दिसतोय. ओके घेताना 42800 सपोर्ट घेईल तो नॉर्मली ह्या लाईन जर मला असं वाटतं 42800 इनकेस जर तो 43 वरती जायचा प्रयत्न करतोय तर 43200 43400 जाईल वर गेला तर आणि जर 42900च्या खाली ओपनिंग दिलं तर 42800 आणि अगदी 42600 आणि 42400 ही महत्वाची सपोर्ट झोन असेल सोमवारी. ओके दोन्ही साईडला देतोय तुम्ही कॉलमध्येही बसू शकता पुटमध्ये बसू शकता. सिम्पल फंड आहे 10-15% उचलायचं निघून जायचं सिम्पल. आम्ही ज्या स्ट्रॅटजीने चालतो त्या स्ट्रॅटजीने तुम्ही काम करू शकता. ओके तर मित्रांनो हे असं होतं निफ्टी बँक निफ्टीचं. आशा करतो पुढचा महिना आपल्याला थोडं सेलिंग भेटायला पाहिजे जर आपल्याला बजेट नंतर चांगले स्टॉक पिक करायचे असतील तर अशी आमची इच्छा आहे. मार्केट पण दाखवतंय की खालच्या दिशेने येऊ शकतं एक थोडक्यात सांगतो. बाकी इन डेप्थ मध्ये आपल्या टेलिग्रामला मी सांगणारच आहे त्यासाठी शंभूराज खामकरस ट्रेडिंग अकॅडमी या नावाने जी खाली लिंक दिली डिस्क्रिप्शन मध्ये त्याच्यावरून जाऊन जॉईन करा. महत्वाची गोष्ट आता काही स्टॉक्स बघू. जर मार्केट बुलिश राहतंय तर त्या स्टॉक्सला लक्ष द्या. मार्केट बेरिश राहतंय तर त्या बेरिश स्टॉक्सकडे लक्ष द्या. ओके काही लेवल्स देईल त्याच्या वरती किंवा त्याच्या खाली या दोन गोष्टींना लक्ष ठेवा. ओके आता याच्यामध्ये बघा की आपण जाऊया पुढे काही स्टॉक्सला. हा आहे इमामी इंडिया लिमिटेड. लक्षात ठेवा नाव सगळ्यांनी मोस्टली लक्षात ठेवायचं याच्यामध्ये नाव काय आहे इमामी इंडिया लिमिटेड हे नाव याच्यामध्ये. इमामी मध्ये आम्हाला असं दिसतंय की थोडा तो बुलिश होताना दिसतोय आत्ताच्या कंडिशन मध्ये. ओके इमामी इंडिया लक्षात ठेवा 430 वर गेला. मार्केट जर बुलिश असेल तर विचार करा मार्केट बुलिश नसेल तर सोडून द्या विनाकारण रिस्क नका घेऊ. ओके कारण शेवटी प्रॉफिट पण तुमचं आहे लॉस पण तुमचं आहे त्यामुळे लिमिटेड क्वांटिटी ट्रेड घ्यायचं आहे आपल्याला. ओके याच्यानंतर पुढचा जो स्टॉक आहे याच्यामध्ये तो आहे बजाज ऑटो लिमिटेड. आम्हाला बजाज ऑटोमध्ये पण थोडं काही लेवल्स दिसल्या होत्या. बजाज ऑटोमध्ये जर तुम्ही बघितलं याच्यामध्ये तर थोडा खाली येताना प्रयत्न करतोय परंतु एक बाउन्स बॅक इथे दिसलेला आहे आम्हाला. ओके बजाज ऑटोमध्ये कन्सॉलिडेट होत होता बरेच दिवस खाली इथे आणि इथून थोडा असं वाटतं रेंज ब्रेक करेल. इथे एक रेझिस्टन्स लेवल आहे त्याला. ओके 3630 वर जर दिसला तर तुमच्यासाठी बेस्ट असेल. नाही दिसला सोडून द्यायचं आहे आपल्याला त्याच्या भानगडीत पडायचं नाही. ओके याच्यानंतर पुढची लेवल आपण बघूया. ओके काही सेलिंगला बघूया. इनकेस जर मार्केट निगेटिव्ह जाते तर हे स्टॉक्स तुम्हाला रॅड देतील. लक्षात ठेवा 4 एक दोन तरी चालतात मोस्टली आणि जे नाही चालत त्याच्यामध्ये एंट्री मारायची नाही आपल्याला. ओके कारण त्या लेवलच्या वर भेटले तरच आपण जातो. इथे बघा की 1325 सपोर्ट स्ट्रॉंग होता ब्रेक केलाय 1308 दिसतोय 1305च्या खाली तुमच्यासाठी डाऊनसाईड ओपनिंग करेल तो. तिथून किती मिळवायचे मला 3-5% इंट्राडेला मिनिमम काढून बाहेर पडा. किती पुढे जाऊ द्या ट्रेल करा आपल्या सिस्टीमनुसार जे कोर्समध्ये शिकवतोय तुम्हाला मी त्याप्रमाणे. ओके याच्यानंतर आणखीन एक शेवटचा स्टॉक आहे याच्यामध्ये कुठला तो बघूया आपण. याचं नाव आहे पीडी लाईट इंडस्ट्रीज. बरोबर पीडी लाईट इंडस्ट्रीज झूम करून बघायचं. ज्यांना पण नाव नाही दिसे त्याच्यामध्ये त्यांनी थोडं झूम करून बघा. ओके मी उच्चार करतोच आहे. ऑलरेडी डाऊन ट्रेंडमध्ये होता आणि आज असं दिसतंय की ऑलरेडी शॅडो बनवला दिसतोय इथे. ओके आणि असं वाटत नाही की तो वरच्या लेवलला टिकेल. मोठी डोजी आहे 2550 क्लोजिंग आहे आजचं.
2540च्या खाली तुम्हाला तो 2480 पर्यंत घेऊन जाईल, मोठं टार्गेट देईल तो. ओके, थोडं सेलिंग मध्ये दिसतोय. बजेट नंतर हे स्टॉक सगळे पळणार आहेत, लक्षात ठेवा. त्याच्या आधी काय करेक्शन असेल ते करून घेऊ द्या. अशा प्रकारे आपण बघितले दोन बाइंग साइड्सला, दोन सेलिंग साइडला. मार्केट जिकडे जाते तिकडे बघा. आणि उद्या आहे वर्षाचा शेवटचा दिवस, 31 तारीख. उद्या 5 वाजता आपण भेटायचं आहे. आपल्या YouTube चॅनलला एक स्पेशल वेबिनार आहे, याच्यामध्ये संपूर्ण वर्षाचा आढावा घेऊ. कुठले सेक्टर पडले, कुठले वाढणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, चर्चा करू. तुमचे काही प्रश्न आहेत ते लाईव्ह मध्ये मी तुमच्याशी चर्चा करायला येणार आहे. तर उद्या संध्याकाळी 5 वाजता विसरू नका. तसेच तुम्हाला आणखी हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा, कारण तुमची एक कमेंट माझ्यासाठी मोटिवेशन आहे. मी जेवढं एनर्जेटिकली बोलू शकतो हे तुमच्या कमेंट्समुळे. त्यामुळे लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबूया इथे, पुन्हा भेटूया सोमवारी संध्याकाळी 6 वाजता आणि उद्या संध्याकाळी 5 वाजता आपल्या स्पेशल वेबिनारमध्ये. धन्यवाद.